हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू भाग्या किचन। सर्वात प्रथम तुम्हाला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा। नारळी पौर्णिमा म्हणलं की गोडधोड काहीतरी आलंच। आज मी तुम्हाला नारळी भात कसा बनवायचा आहे याची रेसिपी शिकवणार आहे। यासाठी तुम्ही भाग्या किचनकडे चला। नारळी भात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप थोडंसं तापलं ना की त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 वेलची, 2 ते 4 लवंग आणि थोडंसं दालचिनी घालून घ्यायचं आहे। 1 ते 2 तुकडे बास आहे। 1 ते 2 मिनटं फक्त हे परतून घ्यायचं आहे। परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ आहेत ते 1 वाटी मी घालून घेत आहे। तांदूळ शक्यतो कुठलाही जुना तांदूळ घ्या। 2 ते 3 मिनटं असं छान तांदूळ भाजून घ्यायचे आहेत। तांदूळ तुम्ही कुठलाही वास येणारा असा घ्या। आंबेमोहर चालेल, इंद्रायणी चालेल। शक्यतो तुम्ही लांबडा तांदूळ घेतला तर भात अधिक सुंदर होईल। तांदूळ आपले छान असे भाजून झाले आहेत। आता यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ घेतले आहेत तर त्याच्यामध्ये मी 2 ते 2.5 वाटी पाणी घालून घेणार आहे। हा भात शिजत असताना त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाताची चव खूप सुंदर होते। या भातावर आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं वाट बघा, म्हणजे भात सुंदर असा फुलून येईल। भात आपला शिजवून तयार झाला आहे। आता आपण पुढच्या प्रोसेसकडे जाण्यापूर्वी हा केलेला जो भात आहे तो एका प्लेटमध्ये मोकळा असा करून घ्या। तयार केलेला भात आता आपण एका प्लेटमध्ये पसरून घेतला आहे। आता आपण दुसऱ्या कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालून घेणार आहे आणि तूप थोडंसं तापलं ना त्याच्यामध्ये आपण 1 वाटी खिसलेला गूळ घालून घ्यायचा आहे। गूळ 5 ते 10 मिनटं थोडंसं असं परतून घ्या आणि हे सर्व मंद गॅसवरच करून घ्या। गूळ आपला वितळला आहे। आता याच्यामध्ये आपण खिसलेलं खोबरं आहे ते 2 वाटी घालून घेणार आहे। खोबरं घातल्यानंतर आपण हे पुन्हा 4 ते 5 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे। खोबरं परतत असताना त्याच्यामध्ये मी वेलची पावडर 1 चमचा घालून घेतली आहे आणि आपल्या आवडीनुसार काजू, बदाम आणि बेदाणे घातले आहेत। आणि गोड पदार्थ म्हणलं की जायफळची पूड ही आलीच, त्यामुळे मी अगदी 1 ते 2 चिमटभर जायफळची पूड घालून घेतली आहे। आपण गूळ, खोबरं हे सेपरेट असं करून घेतलं आहे, कारण भातामध्ये जर हे डायरेक्ट घातलं तर भात खूप चिकट होतो। त्यामुळे मी भात सेपरेट करून घेतला आहे आणि गूळ आणि खोबरं ह्याचं मिश्रण सेपरेट करून घेतलं आहे। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला भात आहे तो घालून घ्यायचा आहे। येणाऱ्या रक्षाबंधनला या पद्धतीचा नारळी भात अवश्य करून बघा। अतिशय सोपी पद्धत आणि टेस्टलाही अतिशय सुंदर होतो। आता याच्यावर आपण एक ताट ठेवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं फक्त एक वाफ आणून घ्यायची आहे। तयार आहे आपला नारळी भात। व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका। चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच तुम्हाला नवीन कुठल्या रेसिपीज पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य कळवा।